ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण टाइप्स ऑफ चार्जेस पाहणार आहोत. तत्पूर्वी मी किरण गावडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला युट्यूब चॅनल 5 मिनिट फिजिक्स मध्ये. ठीक आहे, तर जसं मी सांगितलं की आपण आज टाइप्स ऑफ चार्जेस पाहणार आहेत. त्या अगोदर आपण इलेक्ट्रोस्टॅटिक म्हणजे काय आणि चार्जेस म्हणजे काय हे डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच तुम्हाला. ठीक आहे, तर आपण आज काय पाहणार आहे, आज आपण टाइप्स ऑफ चार्जेस पाहणार आहे विथ सम एक्झाम्पल्स. ठीक आहे, इथं तुम्हाला ड्रॉइंग दिसतं थोडंफार, त्यांच्या मदतीने आपण आज टाइप्स ऑफ चार्जेस आपण लर्न करणार आहेत की चार्जेसचे टाइप्स कोणते आहेत आणि आपण का त्यांचं नेमिंग त्या प्रकारे का केलं आपण त्या गोष्टी पाहणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला एक डायग्राम दिसते की दोन ग्लास रॉड आहेत. द हेल्प ऑफ थ्रेड एका धाग्याच्या सहाय्याने आपण एका रिजिड सपोर्टला ते पॅक केले. ठीक आहे, दोन ग्लास रॉड आहेत, एका धाग्याच्या सहाय्याने एका रिजिड सपोर्टला आपण काय केले, ते टाय केले, बांधलेले. तर काय केलं आपण, हे जे ग्लास रॉड आहेत आपल्याकडे आपण दोन सिल्कचे कापड घेतले, सिल्क क्लोथचे दोन पीसेस घेतले. समजा इकडे आपण एक सिल्कचं कापड घेतलं, सिल्कच्या कापडाचा तुकडा घेतला आपण, सिल्क. ठीक आहे, इकडे या बाजूला आपण सिल्कच्या कापडाचा तुकडा घेतला, सिल्क. ठीक आहे, समजा हा ग्लास रॉड आपण या सिल्कच्या कापडावरती, या सिल्कच्या पीस वरती रब केला, घासला, आणि हा ग्लास रॉड आपण या सिल्कच्या कापडावरती, सिल्कच्या त्या पीस वरती आपण जर घासला, रब केला, आणि जर आपण हे ग्लास रॉड एकमेकांच्या जवळ घेऊन आलो तर आपण असं ऑब्झर्व करतो की ते दोन ग्लास रॉड एकमेकांना रिपेल करतात. आता सध्या फक्त एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन पाहणार आहेत आपण. त्याच्या पाठीमागचा कन्सेप्ट काय, त्यामधून आपल्याला काय क्लिअर होणार आहे त्या गोष्टी आपण पाहूयाच. पण सुरुवातीला आपण हे तीनही एक्झाम्पल्स, हे तीनही एक्सपेरिमेंट करून पाहूया. ठीक आहे, आपण हे घरी करू शकतो. तर तत्पूर्वी पाहू की याचे रिझल्ट काय मिळतात आपल्याला, ऑब्झर्वेशन काय मिळतात आपल्याला तीनही एक्सपेरिमेंटचे. सुरुवातीला दोन ग्लास रॉड घेतले, सिल्कच्या कापडावरती घासले, एकमेकांच्या जवळ घेऊन आलो. वी ऑब्झर्व दॅट द टू ग्लास रॉड, दोन्ही ग्लास रॉड एकमेकांना काय करतायत, रिपेल करतायत. याच एक्सपेरिमेंट मध्ये समजा आपण हे दोन सिल्कचे कापड एकमेकांच्या जवळ घेऊन गेलो, कधी, रबिंग केल्यानंतर, घासले, एकमेकांना घासल्यानंतर सिल्कचे कापड जर आपण एकमेकांच्या जवळ घेऊन आलो तर आपल्याला असं लक्षात येतं की दोन्ही पीसेस जे आहेत, सिल्कच्या कापडाचे दोन्ही पीसेस आहेत हे एकमेकांना काय करतायत, रिपेल करतायत. म्हणजे दोन्ही ग्लास रॉड एकमेकांना रिपेल करतात, दोन्ही सिल्कचे पीसेस एकमेकांना काय करतात, रिपेल करतात. हे झालं फर्स्ट ऑब्झर्वेशन आपलं. आपण सेकंड एक्सपेरिमेंट मध्ये ग्लास रॉडला रिप्लेस करून प्लास्टिक रॉड घेतला. सेकंड एक्झाम्पल मध्ये काय केलं आपण की प्लास्टिक रॉड घेतले, दोन प्लास्टिक रॉड घेतले. हे जो दोन प्लास्टिक रॉड आहेत हे आपण कॅट फर वरती घासले, कॅट फर. ठीक आहे, कॅट फर वरती आपण काय केले, रब केले. हे जे दोन प्लास्टिक रॉड आहेत ते आपण कॅट फर वरती रब केले. ज्यावेळी आपण रब केले प्लास्टिक रॉड, हे प्लास्टिक रॉड ज्यावेळेस आपण एकमेकांच्या जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, हे दोन्ही प्लास्टिक रॉड आपण ज्यावेळी एकमेकांच्या जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं की हे दोन्ही रॉड एकमेकांना काय करतायत, रिपेल करतायत. हे फक्त एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन आहेत. याचं कन्क्लुजन मी ऍट द एंडला तुम्हाला सांगणार की काय कन्क्लुजन मिळते आपल्याला. ठीक आहे, दोन्ही प्लास्टिक रॉड कॅट फर वरती घासले, दोन सेक्शन घेतले, कॅट फरचा इकडे एक पार्ट घेतला आणि इकडे घेतला, त्याच्यावरती हा प्लास्टिक रॉड घासला, यावरती हा प्लास्टिक रॉड रब केला, आपण एकमेकांच्या जवळ घेऊन आलो. आपण असं ऑब्झर्व केलं की एकमेकांना काय करतायत, रिपेल करतायत. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण हे दोन्ही कॅट फर एकमेकांच्या जवळ घेऊन आलो त्यावेळी असं ऑब्झर्व झालं की ते दोन्ही एकमेकांना काय करतायत, रिपेल करतायत. म्हणजे जसं सेम केस ग्लास रॉडच्या बाबतीत जसं होत होतं, ग्लास रॉड एकमेकांना रिपेल करत होते आफ्टर रबिंग, त्याचबरोबर सिल्क क्लॉथचे पीसेस एकमेकांना रिपेल करत होते आफ्टर रबिंग. त्याच पद्धतीचा ऑब्झर्वेशन आपल्याला प्लास्टिक रॉड आणि कॅट फरच्या बाबतीत पण इथे दिसून येते. थर्ड केस मध्ये काय केलं आपण, फर्स्ट केस झाली, सेकंड केस झाली, थर्ड केस मध्ये आपण काय केलं की एक ग्लास रॉड घेतला आणि दुसरा प्लास्टिक रॉड घेतला. ठीक आहे, एक ग्लास रॉड आणि दुसरा प्लास्टिक रॉड. आपण हा जो ग्लास रॉड आहे हा आपण सिल्कच्या कापडावरती रब केला. हा ग्लास रॉड आपण सिल्कच्या क्लोथचा जो पीस आहे आपल्याकडे त्यावरती रब केला आणि प्लास्टिक रॉड आपण कॅट फर वरती रब केला. आपण काय केलं, प्लास्टिक रॉड कॅट फर वरती आपण काय केला, रब केला. हा एक्सपेरिमेंट केला ज्यावेळी आपण ग्लास रॉड सिल्क वरती रब केला, प्लास्टिक रॉड कॅट फर वरती रब केला, आणि ज्यावेळी आपण एकमेकांच्या जवळ घेऊन आलो त्यावेळेस आपल्याला असं ऑब्झर्वेशन मिळालं की हा ग्लास रॉड आणि हा प्लास्टिक रॉड एकमेकांना अट्रॅक्ट करतात. ठीक आहे, बघा वेगवेगळे ऑब्झर्वेशन कसे मिळतात. फर्स्ट केस मध्ये दोन्ही ग्लास रॉड होते, दे रिपेल इच अदर. सेकंड केस मध्ये दोन्ही प्लास्टिक रॉड घेतले आपण, दोन, दे रिपेल इच अदर. इन द थर्ड केस वी टूक वन ग्लास रॉड अँड सेकंड वन इज अ प्लास्टिक रॉड. ज्यावेळी आपण त्यांना एकमेकांच्या जवळ घेऊन आलो देन वी ऑब्झर्व दॅट द प्लास्टिक रॉड अँड द ग्लास रॉड आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स इच अदर. ठीक आहे, त्याचबरोबर
हे जे सिल्क आहे, हे सिल्क आणि हे जे कॅटफर आहे ते एकमेकांना काय करते, ते एकमेकांना रिपेल करते. कॅटफर आणि सिल्क एकमेकांना काय करते, रिपेल करते. हे आपले ऑब्झर्वेशन्स आहेत. ग्लास रॉड आणि प्लास्टिक रॉड एकमेकांना अट्रॅक्ट करते, त्याचबरोबर सिल्क आणि कॅटफर एकमेकांना काय करते, रिपेल करते. बर, तर अजून अशा ऑब्झर्वेशन्स मिळतात आपल्याला. आपण कन्सिडर करूया की हा ग्लास रॉड आपण कॅटफरच्या बाजूला घेऊन गेलो, ग्लास रॉड आपण कॅटफरकडे घेऊन गेलो, ते एकमेकांना काय करतात, रिपेल करतात. ते एकमेकांना काय करतात, रिपेल करतात. तर हे ऑब्झर्वेशन्स आहेत. आपण पाहिलं की सेम रॉड घेतला होता ग्लास रॉड, they repel each other. आपण सेम रॉड घेतला होता प्लास्टिक रॉड, they also repel each other. In a third case we took one glass rod and one plastic rod. We observe that the both rods are attracted towards each other. यावरून आपण एक बेसिक कन्क्लुजन असं तयार करू शकतो की समजा आपण हे जे रॉड आहे, आता आपण इलेक्ट्रिफिकेशनच्या बाबतीत लर्न केलं, त्या बाबतीत आपण अजूनही पुढे जाऊन लर्न करणार आहे की एखादी बॉडी आहे, एखादी बॉडी ज्यावेळेस आपण रफ करतो तर ती बॉडी इलेक्ट्रिफाय होते. ती बॉडी काय होते, इलेक्ट्रिफाय होते. आपण सुरुवातीला एक्झाम्पल पाहिलं होतं की समजा फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एक बलून आहे आणि आपल्याकडे पीसेस ऑफ पेपर आहे. समजा आपण बलून घेतला, बलून आपण आपल्या केसांवरती रब केला आणि जर तो बलून आपण पेपरचे जे पीसेस आहेत छोटे छोटे त्यांच्या जर जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, देन वी ऑब्झर्व दॅट द पीसेस ऑफ पेपर अट्रॅक्टेड टुवर्ड्स द बलून. कधी, ज्यावेळेस आपण त्याला रब करतो, रब करण्याच्या अगोदर अट्रॅक्ट होत नाही. हा एक्सपेरिमेंट आपण खूप अगोदर केलेला आहे, 7th-8th स्टँडर्ड मध्ये वगैरे आपण हा एक्सपेरिमेंट केलेला आहे. त्यावरून आपल्याला असं कन्क्लुजन मिळालं होतं की ज्यावेळेस आपण एखादं बॉडी रब करतो त्यावेळेस ती इलेक्ट्रिफाय होते. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण ग्लास आणि सिल्क वरती रब करत होतो त्यावेळी ते इलेक्ट्रिफाय होत होते, दे हॅव्हिंग सम चार्जेस, राईट. त्यानंतर कुठला चार्ज पॉझिटिव्ह होता, निगेटिव्ह होता, तो नंतरचा प्रश्न आहे. ते पॉलॅरिटीवरती डिपेंड आहे की कोणती पॉलॅरिटी आहे, पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. ठीक आहे, त्याबद्दल आपण आता स्टेटमेंट करणार आहोत. आपण आपल्याला एवढं क्लिअर झालं की ज्यावेळी ग्लास रॉड आपण सिल्क वरती घासला, ज्यावेळी प्लास्टिक रॉड आपण कॅटफर वरती घासला, त्यावेळी ते इलेक्ट्रिफाय झाले. त्यावेळी ते काय झाले, ते इलेक्ट्रिफाय झाले. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे आपल्याला. मग आपण यावरून असं कन्क्लुजन करू शकतो की ग्लास रॉड आहे, इथेही ग्लास रॉड आहे, म्हणजे सेम मटेरियल आहे तर सेम चार्जेस तयार होत असणार. जर सेम मटेरियल घेतलं, दोन्ही ग्लास रॉड घेतले तर सेम मटेरियल आहे, सेम चार्ज क्रिएट होतात. इथे प्लास्टिक आहे, इथे प्लास्टिक आहे, सेम मटेरियल आहे, सेम चार्जेस आहे. काय लक्षात येतं आपल्या की सेम मटेरियल आपण इकडे लिहू, सेम मटेरियल जर असेल तर काय होत आहे, सेम चार्ज तयार होत आहे, सेम चार्ज तयार होतात आणि ते सेम चार्जेस एकमेकांना काय करतात, रिपेल करतात. सेम मटेरियल, सेम चार्जेस रिपेल इच अदर. डिफरंट मटेरियल, थर्ड केस पहा, थर्ड केस मध्ये काय, एक ग्लास रॉड आहे, दुसरा प्लास्टिक रॉड आहे, डिफरंट मटेरियल आहे. डिफरंट मटेरियल इकडे लिहूयात आपण, डिफरंट मटेरियल, डिफरंट चार्जेस और डिफरंट चार्ज काय होत आहे, अट्रॅक्ट इच अदर. यावरून आपल्याला एक स्टेटमेंट क्लिअर झालं की चार्जेसचे दोन टाईप आहेत, राईट. सेम मटेरियल वरती सेम चार्ज क्रिएट होतो, दे रिपेल इच अदर. डिफरंट मटेरियल घेतला, आपण एक ग्लास घेतला, प्लास्टिक रॉड घेतला, डिफरंट मटेरियल घेतलं, डिफरंट चार्ज क्रिएट होतात, ते काय करतात, एकमेकांना अट्रॅक्ट करतात. इथपर्यंतच कन्क्लुजन मिळालं आपल्याला. ठीक आहे, आता डिफरंट चार्जेस तयार होतात, एकमेकांना अट्रॅक्ट करतात, पण त्या चार्जेसला नाव काय द्यायचे. त्यानंतर मग एक सायंटिस्ट आहे बेंजामिन फ्रँकलिन, बेंजामिन फ्रँकलिन नावाचे सायंटिस्ट आहेत. ठीक आहे, हे बेंजामिन फ्रँकलिन नावाचे जे सायंटिस्ट आहेत त्यांनी नाव दिलं, या चार्जेसचं जे नामकरण आहे ते त्यांनी नाव दिलं चार्जेसला. एका चार्जचं नाव दिलं त्यांनी पॉझिटिव्ह चार्ज, एका चार्जचं नाव दिलं त्यांनी पॉझिटिव्ह चार्ज आणि सेकंड चार्जचं नाव दिलं त्यांनी निगेटिव्ह चार्ज. सॉरी, सेकंड चार्जचं नाव दिलं त्यांनी निगेटिव्ह चार्ज. आता एक अंदाज असा आहे की त्यांनी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज कसं दिला असेल. फॉर एक्झाम्पल, आणखी लक्ष द्या, समजा आपल्याकडे हे दोन ग्लास रॉड आहे, हा एक ग्लास रॉड आहे, हा एक ग्लास रॉड आहे. आपण रब केले सेट मटेरियल वरती, जर एकमेकांच्या जवळ घेऊन आलो, दे रिपेल इच अदर. आपण हे स्टेटमेंट होतं. त्यानंतर आपण दोन्ही सिल्क घेतले, एकमेकांच्या जवळ घेऊन आलो, ते रिपेल करतात. पण त्याच केसमध्ये ज्यावेळी ग्लास रॉड आपण सिल्क मटेरियल वरती रब करतो आणि हेच आपण पुन्हा एकमेकांच्या जवळ घेऊन येतो. ऑब्झर्वेशन आहे एक्सपेरिमेंटचं, हे काय मनाला आपण थेरी तयार करतो असं भाग नाही, एक्सपेरिमेंट करून पहा. सिल्कचा क्लॉथ घेतला की ज्या सिल्क क्लॉथ वरती आपण ग्लास रॉड रब केलाय आणि रब करून झाल्यानंतर लगेच आपण ते
एकमेकांच्या जवळ घेऊन येण्याचा ज्यावेळी प्रयत्न करतो त्यावेळी आपल्याला असं ऑब्झर्व होतं की ग्लास रॉड आणि सिल्क एकमेकांना काय करतायत, अट्रॅक्ट करतायत. ग्लास रॉड आणि सिल्क एकमेकांना अट्रॅक्ट करतायत. ग्लास रॉड ज्यावेळेस आपण सिल्क वरती रब केला त्यावेळी त्यामध्ये चार्जेस क्रिएट झाले होते. सम चार्जेस कसे झाले होते, काय झाले ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहे, त्याची काही काळजी करायची. ठीक आहे, ही चार्जेस रब केल्यावरती कसे इलेक्ट्रिफाय होतात, अगोदर न्यूट्रल होतं नंतर चार्ज कसे क्रिएट होतात ते आपण सगळं पाहणार आहे. आता मी काय सांगतोय की ते नाव दिले पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज, तर ते मे बी या कारणाने दिलेले असू शकतात. ते कसं, ग्लास रॉड आहे ज्यावेळेस सिल्क वरती रब केला आपण त्यावेळेस तो इलेक्ट्रिफाय झाला आणि ऑब्झर्व केलं की इलेक्ट्रिफाय झाल्यानंतर ज्यावेळेस ग्लास रॉड आणि ते सिल्कचं कापड आपण एकमेकांच्या जवळ घेऊन गेलो ऍट दॅट टाइम दे अट्रॅक्ट इच अदर. अट्रॅक्ट केव्हा होतात, डिफरंट चार्ज क्रिएट झाल्यानंतर. म्हणजे काय, ज्यावेळेस एक पॉझिटिव्ह असेल आणि दुसरं निगेटिव्ह असेल, राईट, एक पॉझिटिव्ह असेल आणि दुसरा निगेटिव्ह असेल त्यावेळेस काय होत आहे, ते एकमेकांना अट्रॅक्ट करतायत. म्हणजे ग्लास रॉड वरती जो चार्ज आहे त्याच्यापेक्षा सिल्क रॉड वरती जो चार्ज आहे हा कसा आहे, वेगळा आहे. म्हणजे डिफरंट चार्जेस क्रिएट झाले. म्हणजे एकावरती कोणतं तरी पॉझिटिव्ह आहे, दुसऱ्यावरती कोणते तरी निगेटिव्ह आहे. ते कसं ठरवणार आपण ते नंतर पाहू. त्याला इलेक्ट्रोस्टॅटिक एक सिरीज आहे मटेरियलची, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. बट एक गोष्ट तर क्लिअर झाली, हे जे दोन आहेत ह्या दोन पैकी एकावरती पॉझिटिव्ह दुसऱ्यावरती निगेटिव्ह चार्ज. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं आपल्याला. मग आपण मॅथमॅटिक्स कडे जाऊ थोडंसं. समजा आपल्याकडे दोन नंबर आहेत, एक पॉझिटिव्ह आहे एक निगेटिव्ह आहे. एक नंबर पॉझिटिव्ह आहे एक नंबर निगेटिव्ह आहे. फॉर एक्झाम्पल एक नंबर पॉझिटिव्ह 3 आहे, दुसरा आपण निगेटिव्ह 3 आहे. ज्यावेळेस आपण यांच्यामध्ये ऑपरेशन्स करतो, मॅथमॅटिकल ऑपरेशन्स करतो, ऍडिशन्स करतो, त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की ही इक्वल टू 0 येतो. म्हणजे कुठलाही चार्ज नाही, न्यूट्रल म्हणतो आपण त्याला, नलिफाय, न्यूट्रल. ठीक आहे, मॅथमॅटिक्सचं साधं कॅल्क्युलेशन. मग त्यांच्या असं लक्षात आलं की ग्लास रॉड आणि सिल्क जेव्हा एकमेकांच्या जवळ घेऊन जातोय त्यावेळेस ते न्यूट्रल होत आहेत. जरा वेळानं काय होत आहेत, ते न्यूट्रल होत आहेत. म्हणून त्यांनी चार्जेसचं नाव दिलं असेल पॉझिटिव्ह चार्ज किंवा निगेटिव्ह चार्ज. असं कन्सिडर करू शकतो आपण की पॉझिटिव्ह निगेटिव्ह का दिलं, का, कारण डिफरंट चार्जेसच्या बॉडीवर आपण काही काळासाठी एकमेकांच्या सोबत ठेवल्या तर ती बॉडी न्यूट्रल होते. म्हणजे सेम मॅग्नेट्यूड आहे बट डिफरंट पोलॅरिटी. ठीक आहे, तर हे पोलॅरिटी आहे चार्जेसची, पॉझिटिव्ह चार्ज अँड निगेटिव्ह चार्ज. म्हणजे विथ द हेल्प ऑफ सम एक्झाम्पल, जस्ट लाईक ग्लास रॉड, दोन्ही ग्लास रॉड घेतले, सिल्क वरती रब केले, दोन्ही प्लास्टिक रॉड घेतले, कॅट वरती रब केले, दोन्ही ग्लास रॉड घेतले, सॉरी एक ग्लास रॉड आणि एक प्लास्टिक रॉड घेतला, glass rod rub on a silk, plastic rod rub on a cat fur, and if you observe that example, we'll get that glass rod and plastic rod are attracted towards each other. ठीक आहे, डिफरंट केसेस पण मिळाले. जसं मी तुम्हाला सांगितलं की ग्लास रॉड आणि कॅट फर एकमेकांना रिपेल करतायत, सिल्क आणि प्लास्टिक रॉड एकमेकांना रिपेल करतायत, त्या पद्धतीने. ठीक आहे, तर ह्या गोष्टी क्लिअर झाल्या आपल्याला. त्यानंतर आपण टाईप पण पाहिले चार्जेसचे, पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच पाहणार आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण एखादी न्यूट्रल बॉडी ही चार्ज कशी होते, जसं मी तुम्हाला सांगितलं रब केल्यावरती चार्ज होते, नेमकं होतं काय आतमध्ये, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहे. तोपर्यंत एवढंच. थँक्यू.